पुनश्च एक वेळेस तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर मागच्या भागामध्ये आपण पाहिलं कॉस्ट इन्फ्लेशन इंडेक्स, अर्थातच महागाई निर्देशांक. त्या महागाई निर्देशांकामुळे आपल्याला एखादी वस्तू कोणत्या वर्षामध्ये किती रुपयाला होती किंवा किती रुपये त्याची किंमत असेल हे आपल्याला यावरून कळतं. तर संपत्ती ज्यावेळेस आपण खरेदी करतो त्यावेळेस बऱ्याचशा बाबी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. पहिली बाब आहे फुल व्हॅल्यू कन्सिडरेशन. ह्या काही टर्म्स आहेत, कन्सेप्ट्स आहेत, हे आपल्याला क्लिअर झाल्या पाहिजेत. त्यामुळं या ठिकाणी पहिली जी टर्म आहे ती फुल व्हॅल्यू कन्सिडरेशन. ज्यावेळेस आपण एखादी संपत्ती विकतो तर त्यापासून जे काही आपल्याला लाभ होत, म्हणजे जे काही आपल्याला व्हॅल्यू मिळते, त्या संपत्तीची व्हॅल्यू मिळते किंवा जे काही पैसे प्राप्त होतात त्याला आपल्याला म्हणता येईल फुल व्हॅल्यू कन्सिडरेशन. द कन्सिडरेशन रिसिव्ड ऑर टू बी रिसिव्ड बाय द सेलर ॲज अ रिझल्ट ऑफ ट्रान्सफर. संपत्ती ट्रान्सफर केल्यामुळे किंवा विकल्यामुळे जो काही मोबदला आपल्याला मिळतो त्या मोबदल्याला आपल्याला फुल व्हॅल्यू कन्सिडरेशन किंवा मोबदला असं म्हणता येईल. जर आपल्याला मोबदला एखाद्या दिवस मिळाला जरी नसेल आणि भविष्यामध्ये जरी मिळणार असेल, पण ती संपत्ती आपण ट्रान्सफर जर केली असेल तरी ती संपूर्ण रक्कम ही करपात्र असेल आणि त्याला फुल व्हॅल्यू कन्सिडरेशन असं म्हणता येईल. आता या संपत्तीमधून आपल्याला बऱ्याचशा बाबीची वजावट मिळते आपल्याला. तर पहिली वजावट आहे कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन, संपत्ती संपादनाचा खर्च. आपल्याला संपत्ती खरेदी केल्यानंतर एखाद्या ठराविक वर्षामध्ये किती खर्च लागला तो खर्च आपल्याला यामधून वजा करता येतो किंवा वजा करावा लागतो. द कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन इज टोटल एक्सपेन्सेस इन्कर्ड फॉर प्रॉपर्टी ॲक्विजिशन. संपत्ती खरेदी करताना किंवा संपादन करताना आपल्याला जो काही खर्च लागलेला आहे त्या खर्चाची आपल्याला या ठिकाणी वजावट मिळते किंवा वजावट मागता येते आपल्याला. त्यानंतर तिसरी टर्म आहे कॉस्ट ऑफ इम्प्रूव्हमेंट, संपत्ती सुधारणेचा खर्च. दिस इज द अमाऊंट विच बिअर्स टू द कॉस्ट ऑफ इम्प्रूव्हमेंट. आता यामध्ये संपत्तीला जर आपण काही मॉडिफिकेशन केलं असेल, बदल केला असेल, दुरुस्ती केली असेल तर त्याचा खर्च आपल्याला या ठिकाणी मिळतो. आता हे काय, हा आगाऊचा खर्च आहे. उदाहरणार्थ आपण पायऱ्या तयार केलेल्या आहेत घरासाठी किंवा छत टाकलेले, पत्राचं घर होतं छत टाकलं आपण, किंवा त्या ठिकाणी टाईल्स बसवलेले असतील, पोर्च तयार केला असेल किंवा गार्डन तयार केला असेल, तर या सर्वांचा खर्च आपल्याला त्या ठिकाणी कॉस्ट ऑफ इम्प्रूव्हमेंटच्या नुसार आपल्याला वजा करून घेता येतो. तर त्याची देखील आपल्याला वजावट या ठिकाणी मागता येते. आता ही सर्व वजावट मागत असताना आपल्याला तो जो खर्च आहे या सूत्राच्या आधारे, जो की आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलेला आहे, की त्यामधून हा खर्च वजा गेल्यानंतर जी काही रक्कम आपल्याला शिल्लक राहील ती शिल्लक राहिलेली रक्कम म्हणजे आपलं उत्पन्न आहे, आपलं प्रॉफिट आहे, आणि त्या प्रॉफिटवर आपल्याला गव्हर्नमेंटला टॅक्स भरावा लागतो. तर संपत्ती सुधारणेचा जो खर्च आहे, संपत्ती संपादनाचा जो खर्च आहे त्याची वजावट मिळेल आपल्याला. त्याचं सूत्र आहे CII इक्वल टू कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन, संपादनाचा खर्च गुणिले ज्या वर्षात संपत्ती विकली आहे त्या वर्षाचा CII, अर्थातच चलनवाढीचा निर्देशांक, भागिले CI ऑफ द इयर ऑफ द पर्चेसिंग ऑफ द ॲसेट. ज्या वर्षात संपत्ती संपादन केलेली आहे, खरेदी केलेली आहे, त्या वर्षाचा CII. हे झालं संपत्ती संपादनाच्या खर्चाची वजावट. दुसरं सूत्र आहे कॅल्क्युलेशन ऑफ कॉस्ट ऑफ इम्प्रूव्हमेंट. जर तुम्ही संपत्तीमध्ये सुधारणा केली असेल, काही बदल केला असेल, त्याची देखील आपल्याला वजावट घेता येते. CII इक्वल टू कॉस्ट ऑफ इम्प्रूव्हमेंट, ज्या वर्षी आपल्याला जेवढा खर्च लागलेला आहे तो खर्च गुणिले ज्या वर्षात आपण ती संपत्ती विकली आहे त्या वर्षीचा महागाई निर्देशांक, भागिले ज्या वर्षात आपण त्या संपत्तीवर खर्च केलेला आहे त्या वर्षाचा महागाई निर्देशांक. अशा प्रकारे आपल्याला हे सूत्र पाहता येतील. परीक्षेला MCQ मध्ये तुम्हाला हे सूत्र साहजिकपणे विचारू शकतात. एक उदाहरणाच्या आधारे आपण हे सर्व सूत्र जे आहेत ते माहिती करून घेऊया. सपोज सुरेश हॅज परचेस्ड 100 shares ऑफ रिलायन्स फॉर ₹1 lakh इन मार्च 2018. सुरेश या व्यक्तीने 100 शेअर्स खरेदी केलेले आहेत रिलायन्स कंपनीचे, 1 लाख रुपयाला खरेदी केलेले आहेत. इन मार्च 2018, मार्च 2018ला खरेदी केलेले आहेत. ही सोल्ड द एंटायर शेअर्स टू रमेश फॉर ₹1,70,000 इन डिसेंबर 2018. आणि त्याच वर्षी
सुरेश या व्यक्तीने ज्याने शेअर्स घेतलेले आहेत त्याने हे सर्व शेअर्स रमेश याला डिसेंबर 2018 मध्ये विकलेत 1,70,000 रुपयाला. म्हणजे शेअर्स घेतले कधी मार्च 2018ला आणि विकले कधी डिसेंबर 2018ला. तर ही संपत्ती आपल्याला दीर्घकालीन संपत्ती आहे का अल्पकालीन भांडवली संपत्ती आहे, अगोदर हे डिसाईड करावं लागेल, हे ठरवावं लागेल. तर 12 महिन्याचा कालावधी आपल्याला लक्षात घ्यावा लागेल, कारण 12 महिन्याचा कालावधी हा लिस्टेड सिक्युरिटीसाठी आहे. या ठिकाणी दिसेल तुम्हाला लिस्टेड इन अ रिकग्नाइज स्टॉक एक्सचेंज. 12 महिन्या किंवा त्यापेक्षा कमी कालावधी जर असेल तर इट विल बी ट्रीटेड ॲज शॉर्ट टर्म कॅपिटल ॲसेट. तर या बाबतीत आपल्याला 12 महिने झालेले नाही आहेत, 8-10 महिने झालेले आहेत, दॅट्स वाय इट इज शॉर्ट टर्म कॅपिटल ॲसेट. दुसरी बाब, 1,00,000 रुपयाला हे शेअर्स घेतलेत आणि 1,70,000 रुपयाला म्हणजे 70,000 रुपये आपल्याला जास्त प्राप्त झालेले आहेत. म्हणजे हे 70,000 रुपये आपल्याला प्रॉफिट म्हणून म्हणता येईल. हिअर इट इज अ प्रॉफिट ऑफ ₹70,000 इन द हँड्स ऑफ सुरेश. सुरेशच्या हातामध्ये 70,000 रुपये हे प्रॉफिट झालं, नफा झाला. तर सुरेशला या 70,000 रुपयावर टॅक्स द्यावा लागेल गव्हर्नमेंटला. ही हॅज ट्रान्सफर्ड द शेअर्स विदिन द पिरियड ऑफ 12 मंथ्स. 12 महिन्याच्या आतच हे शेअर्स सुरेशने काय केलेले आहेत, त्यांनी रमेशला ट्रान्सफर केलेले. सो इट इज अ शॉर्ट टर्म कॅपिटल ॲसेट अँड द प्रॉफिट विल बी कॅल्क्युलेटेड ॲज शॉर्ट टर्म कॅपिटल प्रॉफिट. तर हे प्रॉफिट कसं काढायचं, आपण कसं शोधायचं, त्याची पायऱ्या देखील दिलेल्या आहेत. स्टेप वाईज आपल्याला याला पाहावं लागेल. फर्स्ट आहे स्टार्ट विथ द फुल व्हॅल्यू ऑफ कन्सिडरेशन. जी व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू आहे 1,70,000 रुपये आपल्याला प्राप्त झालेली आहे. 1,70,000 रुपये मायनस डिडक्ट द फॉलोइंग. आपल्याला त्यामधून वजावट मिळेल. आपल्याला कशाची वजावट मिळेल, 1,70,000 रुपयामधून आपल्याला वजावट मिळेल. पहिली वजावट आहे, जर आपण काही संपत्ती विकताना खर्च जर काही केला असेल तर त्या खर्चाची पूर्ण वजावट मिळेल आपल्याला. उदाहरणार्थ शेअर्स ट्रान्सफर करण्यासाठी आपल्याला काही खर्च लागला असेल 200-300 रुपये, त्याची वजावट मिळेल. त्यानंतर इंडेक्स्ड कॉस्ट ऑफ ॲक्विजिशन, संपत्ती संपादनाचा खर्च. आता संपत्ती आपण 1,00,000 रुपयाला खरेदी केलेली आहे. या सूत्रामध्ये आपल्याला 1,00,000 रुपये बसून त्याचं देखील इंडेक्स्ड कॉस्ट चलनवाढ काढावी लागेल. ती चलनवाढ 1,00,000 रुपयाची या वर्षामध्ये किंवा 10 महिन्यानंतर काय व्हॅल्यू आहे हे पाहावं लागेल त्याची 1,00,000 रुपयाची, त्याची देखील वजावट मिळेल. आता इम्प्रूव्हमेंट जर याच्यामध्ये जर काही ही संपत्ती जी आहे ती अदृश्य संपत्ती म्हणता येईल आपल्याला, तर त्यामुळे याच्यामध्ये कॉस्ट ऑफ इम्प्रूव्हमेंट काही नाही आहे. तर जे फुल अमाऊंट आहे 1,70,000 रुपयामधून ह्या दोन बाबीची वजावट घेतल्यानंतर जी काही रक्कम राहील ती रक्कम आपल्याला टॅक्सेबल असेल, करपात्र असेल आणि त्या रकमेवर आपल्याला टॅक्स द्यावा लागेल. तर या पुढील भागामध्ये आपण प्रॉब्लेम पाहणार आहोत. प्रॉब्लेमद्वारे आपण कॅपिटल ॲसेटवरील नफा कशा प्रकारे टॅक्सेबल असतो हे पाहणार आहोत. थँक्यू.